स्वागत आहे। तर आज आपण गोकुळाष्टमी स्पेशल गोपाळकाला ही रेसिपी बनवणार आहे। गोपाळकाला म्हणजे नक्की काय असतं तर श्रीकृष्णासाठी प्रसाद म्हणून हा बनवला जातो। तर कसं बनवतात व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा। मग वेळ न घालवता गोपाळकाला कसा बनवायचा ते पाहूया। गोपाळकाला बनवण्यासाठी अर्धी वाटी जाडे पोहे घेतलेले आहेत, निवडून चाळून घेतलेले आहेत आणि जे आपण कांदा पोहेसाठी पोहे वापरतो ते पोहे घेतलेले आहेत। आता याच्यामध्ये पाणी ओतूया आणि 1 ते 2 वेळा स्वच्छ धुवून घेऊया। पोहे सुद्धा स्वच्छ धुवून झालेले आहेत। 1 ते 2 मिनिटं फक्त भिजत ठेवूया आणि डायरेक्ट आपण गोपाळकाला बनवायला घेऊया। पोहे सुद्धा छान भिजलेले आहेत। मी आता थोडंसं मोठं बाउल घेतलेलं आहे आणि ते भिजलेले पोहे याच्यामध्ये ट्रान्सफर करूया। गोपाळकाला बनवण्यासाठी जास्त करून पांढऱ्या पदार्थांचा जास्त वापर केला जातो, जसं की वेगवेगळ्या प्रकारच्या लाह्या तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता। मी ते अर्धी वाटी मुरमुरे घेतलेले आहेत। हे बाहेरचे विकतचे आहेत तर थोडेसे नरम राहतात, मी थोडेसे कढईमध्ये गरम करून घेतले जेणेकरून ते कुरकुरीत राहतील। आणि पाव वाटी ज्वारीच्या लाह्या घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा मी गरम करून घेतलेले आहेत। आणि भाजकी डाळ 2 चमचे घेतलेले आहे, म्हणजे जे आपण चिवड्यामध्ये वापरतो। ही नसेल तर तुम्ही घरातली चणा डाळ 1 ते 2-3 तास भिजत घालून तुम्ही वापरू शकता याच्यामध्ये। आणि 2 चमचे ओलं खोबरं घेतलेलं आहे, म्हणजे किसून घेतलं ओलं खोबरं ते ॲड केलेलं आहे। त्यानंतर काकडीचे तुकडे घेतलेले आहेत छोटेसे, तुम्ही वेगवेगळे फळं वापरू शकता, जसं की मी ते सफरचंद घेतलेलं आहे त्याचे सुद्धा छोटे छोटे तुकडे करून घेतलेलं आहे। असं काही प्रमाण नाही, तुमच्या आवडीनुसार तुम्ही ॲड करू शकता। थोडेसे डाळिंबीच्या बिया घेतलेल्या आहे, तुम्ही नासपत्ती पेरू वेगवेगळे फळं वापरू शकता, केळी सुद्धा वापरू शकता। आणि अर्धी वाटी दही घेतलेलं आहे, दही किंवा ताक ह्या दोन्हीपैकी कोणतं तरी घ्यायचं, म्हणजे पांढरे पदार्थ सगळे असले पाहिजे। आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे। आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया। तुम्ही यामध्ये थोडीफार कोथिंबीर सुद्धा ॲड करू शकता। आणि असं काही नाही की फक्त गोकुळाष्टमीलाच ही बनवायला पाहिजे, तुम्ही आधीमध्ये कधीही बनवू शकता, कारण इतकं पौष्टिक आणि छान नाश्ता आहे। अगदी लहान मुलांचं सुद्धा पोट भरेल असा नाश्ता आहे आणि तुम्ही सुद्धा खाऊ शकता आणि श्रीकृष्णासाठी सुद्धा नक्की बनवू शकता। आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून झालं, पण मी एक विसरली होती, तर अर्धा चमचा साखर सुद्धा ॲड करायची। साखर टाकल्यावर परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। तुम्ही आता सुद्धा बोलू शकता की गोपाळकाला रेसिपी तयार आहे, पण मी याला तडका देणार आहे। तर तडका देण्यासाठी मी 2 चमचे तूप गरम करून घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत, 1 हिरवी मिरची घेतलेली आहे आणि चिमूटभर हिंग ॲड करायचे। आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे। आता आपण ज्याच्या बाउलमध्ये बनवलेलं आहे त्याच्यामध्ये टाकूया। इतकं सुंदर आणि मस्त नाश्ता आपला तयार होईल की नाही। आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। मग मी ही आज बनवलेली गोपाळकाल्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? श्रीकृष्णासाठी गोकुळाष्टमीला नक्की बनवा आणि तुम्ही सुद्धा नक्की बनवून खा। आता असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या वेगवेगळ्या रेसिपीसोबत। शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद। आपली गोपाळकाला ही रेसिपी आता तयार झालेली आहे, तर तुम्ही नक्की बनवून बघा। आवडला व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा आणि मित्रमैत्रीण नातेवाईकांमध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा। चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राइब करा, त्याच्याच बाजूला बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा आणि आपण असंच पुन्हा भेटत राहूया वेगवेगळ्या रेसिपी सोबत। नक्की भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय।